हिंद केसरी गावामध्ये फायनल सम्राट आनंदराव शेठ भडतरे रोगाला मंडळासाठी 500 रुपयांचे बक्षीस स्वागत. चला पाठीमागचा टोकन द्या. गोकुळ शेठ लोखंडे मावळियाबाग त्यांचा आपण उपस्थित स्वागत. चला वर जाणारी मंडळी पाय उचलून चला. हॅलो रामदास शेठ वागसकर हिंद केसरी गाडा मालक जुरान गाडा मालक माजी ग्रामपंचायत सदस्य टोकन पाठवा. द्या टोकन द्या. बापू